शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्री मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे हरभरा पिकातील मर रोग व्यवस्थापन। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की हरभरा पिकामध्ये मर रोगाची लक्षणे कोणती आहेत, मर रोग हरभरा पिकावरती नेमका काय येतो, त्याचा प्रसार कसा होतो आणि त्याच्या नियंत्रणासाठी एकात्मिक पद्धतीच्या उपाययोजना कोणत्या आपल्याला करायच्या आहेत। रब्बी हंगामातील हरभरा हे एक प्रमुख पीक आहे आणि मला आशा आहे की प्रत्येक शेतकऱ्याकडे थोड्या ना थोड्या क्षेत्रावरती हरभरा हे पीक आहेच। त्यामुळे जर हरभरा पीक असेल तर 100% मर असणार आणि जर तुमच्या शेतामध्ये मर असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे। त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे प्रश्न, तुमच्या सूचना मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया। शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकातील मर हा रोग जर पाहिला तर फ्युजरियम एक्झिस्पोरम या बुरशीमुळे आपल्या हरभरा पिकामध्ये दिसून येतो। याचा प्रादुर्भाव जर आपण पाहिला तर तो जमिनीमधून, पाण्यामधून तसेच बियाण्यांमधून आपल्या पिकाला होत असतो। याचा जर प्रादुर्भाव आपल्या पिकांवरती झाला तर तुम्हाला माहीत आहे की पाने पिवळी पडतात, झाड हरभरा पिकाचं वरच्या बाजूनी आपल्याला वाळत आलेलं दिसतं, संपूर्ण झाड वाळून जातं आणि त्या ठिकाणी मरून जातं। एक खास गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या पिकामध्ये, हरभरा पिकामध्ये मर हा रोग आला तर त्याची बुरशी तशीच तुमच्या जमिनीमध्ये जवळजवळ पुढील 6 ते 7 वर्षे राहू शकते। ही बुरशी काय करते तर आपल्या झाडाची अन्नद्रव्य वाहून नेण्याच्या ज्या शिरा असतात, ज्या पेशी असतात, त्यांना मारण्याचं काम करते। खास करून ज्या भागामध्ये गरम हवामान आहे, दमट हवामान आहे, अशा भागामध्ये ह्या प्रादुर्भाव जास्त आपल्याला दिसून येतो। ज्या भागामध्ये थंड हवामान आहे त्या भागामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला दिसून येतो। लक्षणे आता सांगितल्याप्रमाणे झाड वाळून जातं, शेंड्याकडून खाली वाळत येतं, झाडाची पाने पहिल्यांदा पिवळी आणि मग नंतर पांढऱ्या कलरची त्या ठिकाणी होतात, वाळून जातात। कोळी रोपे आपल्याला त्या ठिकाणी सुकलेली दिसून येतील। जमिनीच्या खालच्या खोडाचा भागाचा रंग आपल्याला फिकट पडलेला दिसून येईल। जर तुम्ही रोगग्रस्त झाडाच्या खोडांना उभा छेद दिला तर त्या ठिकाणी तुम्हाला तांबूस काळसर रंग आलेला दिसून येईल, म्हणजेच त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आहे। आता व्हिडिओमध्ये पुढे जाऊया आणि पटकन पाहूया की हरभरा पिकातील मर रोगावरती आपल्याला एकात्मिक उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत। सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी वेळेवर करायची आहे, उशिरा पेरणी करणे टाळायचं आहे। दुसरी गोष्ट म्हणजे काय, शेणखत टाकताना आपल्याला त्या शेणखतामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी 1 लिटर प्रति टन या प्रमाणामध्ये मिसळून शेणखत आपल्या जमिनीमध्ये मिसळायचं आहे। तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, पेरणी करताना ज्या बियाण्यांची आपण निवड करत असतो ते बियाणं रोग प्रतिकारक बियाणं असावं, रोगाला लगेच बळी न पडणारं बियाणं असावं। जसं की PKV, हरिता, BDNG 797, दिग्विजय, JSC 55, अशा वाणांचा जर तुम्ही वापर केला तर मर रोगाला कमी बळी पडणारे हे वाण आहेत, मर रोगाला प्रतिकारक वाण आहेत। पेरणी करताना 100% बीज प्रक्रिया करा, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये येणारा मर रोग कमी झालेला दिसून येईल। बीज प्रक्रिया म्हणजे काय तर कार्बंडेन 22 सारखं बुरशीनाशक 3 ग्रॅम घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ट्रायकोडर्मा विरिडी 10 मिली घेऊ शकता, प्रति किलो बियाण्यासाठी चोळायचं आहे आणि नंतर त्या बियाण्यांची आपल्याला पेरणी करायची आहे। जर तुमच्या हरभरा पिकावरती मर रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल आणि तो प्रादुर्भाव सुरुवातीच्या अवस्थेत असेल, म्हणजे कमी प्रादुर्भाव असताना, आपल्याला काय करायचं आहे, ट्रायकोडर्मा विरिडी 1 लिटर घ्यायचा आहे, 200 किलो चांगले वाळलेल्या शेणखतामध्ये मिसळायचं आहे आणि हे शेणखत आपल्याला काय करायचं आहे, ज्या पट्ट्यामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे त्या पट्ट्यामध्ये इसकटून टाकायचं आहे, मग नंतर पाणी द्यायचं आहे। जर प्रादुर्भाव आणखीनच वाढत असेल तर तुम्ही बुरशीनाशक जसं की रोकोसारखं बुरशीनाशक घेऊ शकता 25 ग्रॅम, किंवा कॅब्रिओटॉपसारखं बुरशीनाशक घेऊ शकता 45 ग्रॅम, प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळू शकता आणि वरून याची फवारणी घेऊ शकता। याला आणखीन पर्याय बुरशीनाशके जर पाहिले तर मास्टरसारखं बुरशीनाशक तुम्ही 400 ग्रॅम घेऊ शकता, किंवा ताकदसारखं बुरशीनाशक तुम्ही 400 ग्रॅम घेऊ शकता, 200 लिटर पाण्यात मिसळू शकता आणि 1 एकर हरभरा पिकावरती याची फवारणी घेऊ शकता। शेतकरी मित्रांनो, हे झालं फवारणीसाठी। जर तुम्हाला आळवणी करायची असेल, ड्रेंचिंग करायची असेल, कधी प्रादुर्भाव वाढल्यानंतर, जास्त प्रादुर्भाव असल्यानंतर आळवणी करा। आळवणीसाठी तुम्ही काय करू शकता, टाटा कंपनीचं मास्टरसारखं बुरशीनाशक घेऊ शकता जे 400 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता, किंवा टाटा कंपनीचंच ताकदसारखं बुरशीनाशक घेऊ शकता 400 ग्रॅम, 200 लिटर पाण्यामध्ये मिसळून 1 एकर पिकासाठी आपल्याला आळवणीसाठी वापरायचं आहे। पाट पाण्याने सोडा, किंवा बरेच शेतकरी स्प्रिंकलरनं सुद्धा या बुरशीनाशकाचा वापर आपल्याला केलेला दिसून येतात।
शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे हरभरा पिकामध्ये तुम्ही जर मर रोगाचं नियंत्रण केलं तर 100% तुम्हाला चांगले परिणाम त्या ठिकाणी दिसून येतील. उत्पादन खर्च कमी होईल आणि येणारं उत्पादन चांगल्या क्वालिटीचं आणि दर्जाचं निघणार आहे. आजचा व्हिडिओ याच ठिकाणी मी थांबवत आहे. हा व्हिडिओ दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल लाईक्स कमेंट्स शेअर करा. अजून देखील भारत ॲग्री मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. चला तर शेतकरी मित्रांनो, मी सूर्यकांत आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपली रजा घेतो. कमेंट्स करा, तुमच्या प्रत्येक कमेंट्सला मी स्वतः रिप्लाय देत आहे. खूप चांगला प्रतिसाद देत आहे. मी मनापासून तुमचं त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच प्रेम, अशीच तुमची साथ माझ्यासोबत राहू द्या. धन्यवाद.